नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, विरण बाजारपेठ चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची आमची पार्टी आहे। कसली पार्टी आहे रे? कळिंगण पार्टी। मी, माझे भाऊ आणि माझे मित्र इथे आम्ही सगळे आता कळिंगण घेऊन येणार आहोत आणि त्याची पार्टी करणार आहोत। आज खरं तर लॉकडाऊन आहे, शनिवार रविवार लॉकडाऊन असल्यामुळे पूर्ण बाजारपेठ बंद आहे। इथे बघू शकता सगळी दुकानं बंद आहेत। ही सिद्धिविनायक बेकरी आहे, इथे ही बाजारपेठ आणि इथे माझे मित्र आणि भाऊ इथे आहेत सगळे। आता आम्ही कळिंगण आणायला जातोय आणि कळिंगण आणल्यानंतर आम्ही ते कापून त्यानंतर पार्टी करणार आहोत। आम्ही विरण बाजारपेठमधून सुटल्यानंतर आता पोईप नाक्यावर आहोत। तिथून आता आम्ही राठीवड्याला जाणार आहोत। तिथे मागे 2 मोटरसायकल घेऊन आहेत, माझे भाऊ आणि माझे मित्र आहेत। ते गिरीश नेरुरकर, ज्ञानेश वाडकर, हर्षल वर्धम, ओंकार नेरुरकर, हा माझा मित्र आहे जय। प्रताप धुरी यांचं कलिंगडचं दुकान आहे। इथे मागे दिसतंय ते दुकान प्रताप धुरी यांचं आहे, राठीवड्याचे प्रताप धुरी। त्यांच्याकडे चांगली कलिंगड मिळतात। तिथे भाऊ आणि माझे मित्र तिथे खरेदी करतायत। आता इथून घेऊन आम्ही सिद्धिविनायक बेकरी म्हणजे हर्षलच्या बेकरीच्या इथे जाणार आहोत आणि तिथे कापून एन्जॉय करणार आहोत। तर पुढे पण दाखवणार आहोत। मित्र सगळ्यांनी, भाऊ सांगतायत आम्हाला पण दाखव म्हणून। हे बघा इथे कलिंगड घेतलं आहे सगळ्यांनी। बाय बाय। मित्रांनो, हे पोई बाजारपेठ आहे। इथे पण कडक लॉकडाऊन आहे, त्यामुळे इथे खूप
कुठलीही दुकानं चालू नाही आहेत, सर्व दुकानं बंद आहेत. आणि पुढे आमची विरान बाजारपेठ आहे, तिथे पण कुठलीही दुकानं चालू नाहीत, सगळी दुकानं बंद आहेत. ही आपली विरान बाजारपेठ आहे, तिथे दत्त मंदिर आहे आणि ही दुकानं सगळी बंद असलेली बाजारपेठ. कलिंगड घेऊन आता घरी आलो आहे आम्ही. हे आमचं घर आहे इथे आणि आता पुढचा प्रोग्राम आहे कलिंगड सुटी करायचा. इथे वजन करून बघतोय. 20 रुपये किलो रेट. इथे आता आम्ही कापणार आहोत आणि सगळं कलिंगड खाऊन टाकणार आहे. खय घेऊन जातो? घेऊन गेलो हायचा तो. कलिंगड नाही. Right. और ये कलिंगड सफेद है. नहीं अच्छा है. लालूस है लालूस. कलिंगड इथे छान आहे, लाल लाल कलिंगड इथे कापतायत. आणि हा मसाला गिरीश नेरुरकर कापतायत. इथे तिकडचाच मसाला घेऊन आले ते चाट मसाला कलिंगडवर घालायला. ओमकार सावकाश खा. आणखी कलिंगण गावत नाही तसा खाऊ नको. बाका बघ सावकाश खा. बंड्याक बोल तुमच्या काहीच ना कोणी खाल्लं नाही. हा हर्षल आहे, वर्धम सिद्धिविनायक बेकरीचे मालक. सकाळी यांच्या बेकरीमध्येच आम्ही वडापाव खाल्लेले. तिथे त्यानंतर तिथे पत्त्यांचा डाव चालू होता इथे समोर. त्यानंतर आम्ही जेवलो, कलिंगड आणायला गेलो आणि आता ही कलिंगडची पार्टी चालू आहे. हॅलो हा बोल ना. सुंदर आहे, खूप टेस्टी. कलिंगड कसं आहे रे? गोड आहे एकदम सुंदर. खाऊन बघा. जोशी कलिंगड कसं आहे? आंबट आहे. कोल्ह्याला ही झाली, कोल्ह्याला द्राक्ष आंबट. द्या उचला. अक्षय ओंकार पुढे आहे जरा. तुमचं चालू करा. हे जरा थंड करण्याची प्रोसेस इकडे आहे बघा. अशी थंड करायचं, असा बर्फ घ्यायचा आणि वरती वरती ठेवायचं. एकच मी तुला बाकी कोणी घेऊ नको. फ्रीज बंद थंड होणार आहे. असं जरा थंड झाल्यानंतर खायला जी मजा आहे ती अस्वर्णनीय आहे, म्हणजे अस्मरणीय आहे. असा पडला की परत घ्यायचा तो. काय नाही, अनहायजेनिक नाही. काय नोंदगो काय माझी शाळा करतात. खा ना तू, खा. छोटा छोटा खाऊ नको, थंड झालं. मोठा मोठा मोठे मोठे तुकडे खा. इथे सगळेजण कलिंगडची मजा घेत आहेत. कलिंगड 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 पार्टी. कलिंगड पार्टी. या घर खाल्ले काय नाही होत. फणसाचे घरी खाल्ले. घरात ठेवलं. कलिंगड मस्त होतं. जय आता दुसरं पण कलिंगड इथे कापतोय. जय जेपी जेपी शोले पिक्चर मधला जय, वीरूचा भाऊ. भाऊ होतो का मित्र होतो रे? हे पण कलिंगड चांगलं आहे. कलिंगड इथे गोड आहे, सर्वांना आवडलं आहे. राठीवड्यामध्ये प्रतापधुरी यांच्याकडून आणलेलं कलिंगड आहे ते.
तुम्हाला पाहिजे असल्यास राठीवड्यामध्ये मिळेल तुम्हाला. बर्फ ठेवूया का वर? गरमीचा सीझन भरपूर आहे त्यामुळे कलिंगड अजून बरीच आहे. ठेवूया काय विचारतो याच्यावर. या एक कापला ह्याच्यावर बर्फ ठेवूया. खा प्या आणि मजा करा. बर्फ ठेवून असं थंड केलं जाते कलिंगड. ही माझी स्पेशल आयडिया आहे. ऋषिकेशची आयडिया आहे. थांब थांब थांब. काय करता आपल्या बोल चला ती आमचा रे बेस काही घेऊन गेले. चल चल. कलिंगड हे असं खायचं असतं. हे असं कापायचं. थांब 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 थांब. सगळं रस त्याच्यात गाळवतलंस. असं आहे. जरा थांबायचं. हे कलिंगड स्पेशल करतोय ऋषिकेश नेरुरकर, त्याच्यामध्ये जरा थांबायचं. अप्रतिम प्रतिम असं चांगलं कलिंगड खायचं. आणि ह्या ज्या बिया असतात ना ते चावून टाकायच्या. त्या अशा टाकायच्या. चावून खायच्या. हे कलिंगड आहे. सकाळी पोट साफ होणार. आणि हाय ते बर्फ आहे. आता खाणार आम्ही थंड कलिंगड. ही ऋषिकेशची रेसिपी आहे. हे जरा अर्धा तास थांबावं लागणार. ये- नंतर ये ही हमारा होणार कलिंगड. मेरिनेट. हे मेरिनेट करायला ठेवलेलं आहे. ये हे मेरिनेट. ये हमारा कलिंगड और ये हमारी पार्टी हो रही है. ये हम है, ये हमारा कलिंगड है और ये जरा एक्स्ट्रा खा रहे भाई. ही 5.5वी बेस आहे माझी. कोणती अर्धी आहे. कलिंगड खाईपर्यंत आपल्या कॅमेरामॅनचं ज्ञानेश्वर वाडकर इंजिनियर. हे दुकान मालक जयवंत पांढरी. हे बेकरीचे मालक अंजल वर्मा. हे नेरुरकर व्हेजिटेबलचे मालक उमेशचा मोठा मुलगा ओंकार नेरुरकर. हे सगळे बिझनेसमॅन आहेत. हे गिरीश नेरुरकर हिंदुस्तान युनिलिव्हरचे डिझायनर. कालच मुंबईहून आले. काय खूप दिवस झाले. झालं ना. त्यांना वर्ष झालंय. वर्क फ्रॉम होम इथे चालू आहे त्यांचं. वर्क फ्रॉम होम. एकदंत स्टुडिओ मध्ये एकदंत स्टुडिओ. या येडा आहे वांडर मारा. शेबरी शेबरी. चल चल वर. या वांडर मारा शेबरी. पाण्यामध्ये असलेले जलचर प्राणी आदित्य नेरुरकर स्कुबा डायव्हिंग वाले इथे कलिंगड घ्यायला आले. फुकट 50 रुपये आलं. हे घे. बाटली 5 रुपयात देतलंय म्हणता. हे घे. इथे अजून कलिंगड उरलं आहे. आणि ते बाकीचे सगळे कलिंगड खाऊन थोडंसं तृप्त झाले आहेत. बसले आहेत इथे ऋषिकेश नेरुरकर हे सगळे इथे बसले आहेत कलिंगड खाऊन. तर हा होता आपला आजचा ब्लॉग. हे माझे भाऊ आणि मित्र तुम्हाला काहीतरी सांगतायत. जरा बघा. व्हिडिओला लाईक करा सर्वांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा. आमचा अक्षय नेरुरकर मोठा व्हायला पाहिजे. सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक पण करा. घंटा वाजवायला विसरू नका.